आई आपल्या मुलाला भरवते, त्याचं लालन पालन करते. आपुली तहान भूक नेणे, तान्हया निकेते माऊलीसीच करणे. तैसे अनुसरले जे मज प्राणे, तयाचे सर्व मी करी. ते लहान चिमुकलं बालक आपली तहान भूक काय जाणत नाही, तरी सुद्धा आई त्याला खाऊ पिऊ घालते, त्याचं लालन पालन करते. बालकाले व विजलेने, तया शृंगारा बाळ काही जाणे. परिते सुखाचे सोहळे भोगणे, माऊली दिठी. आई आपल्या मुलाला सजवते, नटवते, त्याच्या दोन्ही हातावर काजळाचे टिपके देते आणि काजळ लावताना म्हणते, हा चिवचा टिकला, हा माऊचा टिकला, हा मामाचा टिकला, आणि त्याच्यावर पावडर लावते. ते शृंगारलेलं मूल पाहून आईचं हृदय प्रेमाने उजळून वाहू लागतं. पण ते बाळ त्या सजावटीला काहीही जाणत नाही. ते पुन्हा चिकला जातं. आई त्याला पुन्हा सजवते. ज्या वेळेस ते चिमुकलं बालक आपली पावलं अलगद टाकू लागतं, त्यावेळेस त्याची आई सुद्धा त्याच्याबरोबर हळूहळू चालू लागते. आणि त्या लुटू लुटू चालण्याने आईचं हृदय प्रेमाने उजळून वाहू लागतं. त्या सुखाचं वर्णन करायला शब्द नाही. माय बाप हो, त्या सुखाचं वर्णन करायला शब्द नाही. त्या बाळाला ठेच जरी लागली तरी आईचा जीव कासा वीस होतो. ठेच लागे जरी पायाला, पाणी येते तिच्या डोळ्याला. दया येणार नाही कोणाला, तिच्या शिवाय आप्त जनाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. भावबंधू कोणा कोणाचे, गावकरी काया कामाचे. त्रास थोडा माझा अंगाला, धक्का बसतो तिच्या जीवाला. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. मी हिंडतो रानवनी, माझे दिसेना तिथे कोणी. ती जन्माची माझी आई, तिच्या शिवाय नाही कोणी. जन्म दिला आईने मला, उपकार हा मोठा झाला. भावबंधू कोण कोणाचे आहेत, गावकरी काय कामाचे आहेत. मी रानवनी हिंडतो, गावोगावी हिंडतो, पण ती माझ्या जन्माची आई कुठेही दिसत नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तिन्ही लोकाचा राजा जरी झाला तरी तो आई विना भिकारी आहे. माय बाप हो, आई विना भिकारी आहे. स्वतःच्या प्राणाचे पांघरून घालून मुलाचे प्राण वाचू पाहणाऱ्या प्रेमळ आईवडिलांसारखं दुसरं दैवत नाही. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त. आई वडील असेपर्यंत त्यांची किंमत वाटत नाही, परंतु आई वडील गेल्यावर जगात कशाचीच किंमत वाटत नाही. तुमचं ऐश्वर्य, मान सन्मान सर्व तुच्छ आहे त्या वडिलांसमोर. आईवडिलांच्या डोळ्यातील रागाच्या पाठीमागे वत्सल्याचे सागर बळत असतात.
तो राग नसून त्या रागामध्ये दडलेलं प्रेम असतं, प्रीती असते, माया असते, जिव्हाळा असतो, लळा असतो. केवळ प्रेमच प्रेम असतं. जगात सर्वश्रेष्ठ प्रेम असतं, परंतु त्या प्रेमात सर्वश्रेष्ठ आईचं प्रेम असतं. एक गोष्ट मी तुम्हाला नक्की सांगेन, एका आईला 2 मुलं असतात. मोठा असतो तो जिल्ह्याच्या गावी शहरात नोकरीला असतो आणि लहाना खेड्या गावात शेती करतो आणि दारू पिऊन गटारीत पडतो. त्याची आई त्याच्या जवळच राहायची. काही नातेवाईक म्हणाले, तुम्ही तुमच्या मोठ्या मुलाकडे का जात नाही? तुमची सोय होईल, औषध पाणी गोळ्या जेवण वेळेवर मिळेल. आई म्हणाली, त्याचं खूप चांगलं आहे, पण याचा फाटका संसार, तुटकं घर आहे. हा दारू पिऊन गटारीत पडतो, याला सोडून कशी जाऊ? म्हणून त्या आई त्याच्या फाटक्या संसाराला ठिगर म्हणून राहते, तुटक्या घराला आडुसा म्हणून राहते. पण ती आई त्या मुलाला सोडून जात नाही. तिला आई म्हणतात. आई आईवडिलांची सेवा केल्याने पुण्याच्या राशी लागतील, परंतु त्यांना त्रास दिल्याने दुःखाचे पर्वत कोसळतील, पापाचे समुद्र खवळतील. किमान त्यांना त्रास देऊन दुःखी करू नका. आई वडील वृद्ध झाले म्हणजे निकामे झाले असं नाही. वृद्धांच्या शुभ्र केसात सुद्धा अनुभवाचे मौल्यवान गाठोडे असते. वृद्ध पूजा म्हणजे ज्ञान पूजा, देव पूजा आहे. पण आपण तसं वागत नाही. त्यांना वृद्ध आश्रमात पाठवतो. वृद्ध आश्रमाच्या पायरीवर बसून आई त्या मुलाची रोज वाट पाहायची. महिने मागून महिने, शेवटी वर्ष सरून जाते. महिने मागून महिने, शेवटी वर्ष सरून जाते. वृद्ध आश्रमाच्या पायरीवर वाट तुझी पाहते. भिजून जातो पदर आणि मन रिते राहते. भिजून जातो पदर आणि मन रिते राहते. कधी मधी मात्र तुझी मनी ऑर्डर येते. पैसे नकोत यावेळी, तोच येऊन जा. पैसे नकोत यावेळी, तोच येऊन जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. तुझा बाप होता तोर काळ बरा गेला. तुझा बाप होता तोर काळ बरा गेला. तुझी आठवण काढता उघड्या डोळ्याने गेला. शेवटपर्यंत सांगत होता लेक माझा भला. शेवटपर्यंत सांगत होता लेक माझा भला. तू मोठा साहेब, त्याचं मोठं कौतुक त्याला. माझ्या हृदयात फोटो तुझा तू पाहून जा. माझ्या हृदयात फोटो तुझा तू पाहून जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला. दुष्काळाच्या साली जन्म तुझा झाला. तुझ्या दुधासाठी आम्ही चहा सोडून दिला. वर्षाकाठी एक कपडा पुरवून पुरवून घातला. वर्षाकाठी एक कपडा पुरवून पुरवून घातला. सालन घातली बापाने, पण तुला शाळेमध्ये घातलं. हवं तर तू हे सगळं विसरून जा. हवं तर तू हे सगळं विसरून जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. धुनी भांडे करीन मी, केर कचरा भरीन मी. पुरणपोळ्या आळूवड्या रान दिन नातवंडांचं दुखलं खुपलं सगळं बघेन. घाबरू नकोस, त्याची आजी असं सांगणार नाही. घाबरू नकोस, त्याची आजी असं सांगणार नाही. तुझ्या घरची कामवाली म्हणून घेऊन जा. पण बाळा मला तुझ्या घरी घेऊन जा. थकले रे डोळे बाळा, प्राण कंठी आले. थकले रे डोळे बाळा, प्राण कंठी आले. तुझ्या विना जगणे आता मुश्किल झाले. विसरू कशी तुला मी, तुझ्यामुळे आई झाले. विसरू कशी तुला मी, तुझ्यामुळे आई झाले. बाळ माझं कुलभूषण, पोरकी मी का झाले. आता माझ्या थडग्यापाशी आई म्हणून जा. आता माझ्या थडग्यापाशी आई म्हणून जा. जमलंस तर तू हा वृद्ध आश्रम पाडून जा. वृद्ध आश्रम पाडून जा. वृद्ध आश्रम पाडून जा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. जगामध्ये श्रीमंत कोण, ज्याला आई बाप आहेत तो. जगात यशस्वी कोण, ज्याला वडिलांची किंमत कळते तो. जगात महान कोण, ज्याने वडिलांचे स्वप्न पूर्ण केले तो. जगात नालायक कोण, ज्याने वडिलांना वृद्ध आश्रमात ठेवले, त्यांना त्रास दिला,
तो नालायक आहे नालायक. मेल्यावरती रडतो कशाला, उगीच ताण नको घेऊ घशाला. तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुनी नाही पाणी पाजिले.